मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. मराठा आरक्षण सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जरांगे अंतरवाली सराटीत उपोषण करतात. त्यांनी पाणी अन्न आणि औषधोपचारांचा पूर्णपणे त्याग केलाय. त्यांची प्रकृती खालावली आहे. नाकातून रक्तस्राव होऊ लागला होता, त्यामुळे नारायणगडचे महंत शिवाजी महाराज यांच्या मध्यस्थीनं बळजबरीनं सलाईन लावण्यात आलं. मात्र त्यांनी दोन सलाईन झाल्यानंतर उपचार घेणं बंद केलं. जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत उपचार घेणार नाही असा इशारा जरांगेंनी दिलाय. जरांगेंच्या तब्येतीसह उपोषणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू केलेल्या अमरण उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. आपण बघू शकतो जरांगे पाटील यांची जी तब्येत आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये खालावलेली आहे. अर्थातच काल त्यांना दोन सलाईन देण्यात आले होते, मात्र त्यानंतर त्यांनी उपचार घेणं पुन्हा बंद केलेलं आहे. राज्य सरकार जोपर्यंत मराठा समाजाला दिलेलं आश्वासन पाळत नाही, सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात होत नाही तोपर्यंत अमरण उपोषणातून माघार नाही अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. परवा दिवशी विभागीय आयुक्तांनी त्यांच्याशी चर्चा केली, मात्र त्यानंतरही तोडगा यावर निघू शकलेला नाही आणि त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं अमरण उपोषण सुरूच ठेवलेलं आहे. अर्थात काल सायंकाळी त्यांनी पत्रकारांच्या हातून 5 ते 6 घूट पाणी घेतलेलं असलं तरीही त्यांची तब्येत आजही चिंताजनकच आहे. जोपर्यंत राज्य सरकार या सर्व मागण्यावर विचार करत नाही आणि ठोस असे पावलं उचलत नाही तोपर्यंत अमरण उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार जरांगे पाटील यांनी केलेला आहे. नितेश महाजन, झी मीडिया अंतरवाली सराटी.